तर आता आपण आपला चौथा व्हिडिओ चालू करतो आहे ऑसिलेशनचा. पहिल्या 3 व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं आहे की बेसिक ऑसिलेशन म्हणजे काय, पिरियॉडिक मोशन म्हणजे काय, त्याच्या बेसिक डेफिनेशन बघितल्या. त्याच्यानंतर आपण बेसिक टर्मिनॉलॉजी बघितल्या. त्याच्यानंतर डिफरन्शियल इक्वेशन म्हणजे काय ते बघितलं आणि ऑसिलेशनसाठी लिनियर सिम्पल हार्मोनिक मोशनसाठी डिफरन्शियल इक्वेशन काय होते ते बघितलं. त्याचं डेरिवेशन बघितलं आणि ते डिफरन्शियल इक्वेशन वापरून आपल्याला 3 गोष्टी कॅल्क्युलेट करायची होती. एक म्हणजे व्हेलॉसिटी म्हणजे काय, दुसरं डिस्प्लेसमेंट म्हणजे काय आणि तिसरं ॲक्सेलरेशन. म्हणजे सर्वात पहिल्यांदा आपल्याला डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर LSHM याचं डेरिवेशन करायचं होतं, ते आपण बघितलं आहे. ते इक्वेशन वापरून आपल्याला व्हेलॉसिटीचं इक्वेशन डिराईव्ह करायचं होतं, ते पण आपण मागच्या व्हिडिओत बघितलं आहे. आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर LSHM वरून व्हेलॉसिटीसारखंच डिस्प्लेसमेंट आणि ॲक्सेलरेशनचं इक्वेशन कसं डिराईव्ह करता येईल. तर सर्वात पहिल्यांदा आपण बघू की आपण डिफरन्शियल इक्वेशन ऑफ लिनियर LSHM काय होतं d2x बाय dt स्क्वेअर प्लस ओमेगा स्क्वेअर x इज इक्वल टू 0 हे आपण बघितलं होतं डिफरन्शियल इक्वेशन आणि याचं डेरिवेशन पण आपण पाहिलेलं आहे. त्याच्यानंतर हे वापरून आपण व्हेलॉसिटीचं इक्वेशन काय फाइंड आउट केलं होतं की ओमेगा अंडर रूट a स्क्वेअर मायनस a स्क्वेअर हे व्हेलॉसिटीचं इक्वेशन फाइंड आउट केलं होतं आणि याचं आपण प्रूफ पण पाहिलं होतं. तर आज आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. या 2 गोष्टी आता आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे. तर मी याला देतो इक्वेशन नंबर 1 आणि याला देतो इक्वेशन नंबर 2. ठीक आहे. आता आपल्याला आज आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे की डिस्प्लेसमेंटचं इक्वेशन कसं कॅल्क्युलेट करता येईल. तर सर्वात पहिल्यांदा व्हेलॉसिटीची बेसिक डेफिनेशन काय आहे, v इज इक्वल टू dx बाय dt, बरोबर आहे. याला जर मी इक्वेशन नंबर 3 दिला तर आपण हे 2 इक्वेशन लेफ्ट हँड साईड सेम असल्यामुळे इक्वेट करू शकू. तर इक्वेट केल्यानंतर काय भेटेल आपल्याला, dx बाय dt इज इक्वल टू ओमेगा अंडर रूट a स्क्वेअर मायनस x स्क्वेअर, बरोबर आहे. त्यानंतर आता x आणि xच्या टर्म आपण जवळ आणू. x ची टर्म म्हणजे राईट हँड साईडला या 2 टर्म आहे, याच्यामध्ये x आहे. तर dx हे इथे मल्टिप्लिकेशन आहे म्हणजे इथे डिव्हिजनमध्ये अंडर रूट ऑफ a स्क्वेअर मायनस x स्क्वेअर इज इक्वल टू ओमेगा जसाच्या तसा आणि हा dt, याला म्हणू आपण इक्वेशन नंबर 4, बरोबर आहे. आता इंटिग्रेटिंग ऑन बोथ साईड काय होईल, बोथ साईडचं इंटिग्रेशन केल्यावर हे होऊन जाईल dx अपॉन अंडर रूट ऑफ a स्क्वेअर मायनस x स्क्वेअर इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ ओमेगा dt, बरोबर आहे. आता मला सांगा या टर्मचं इंटिग्रेशन काय होतं. हा एक स्टँडर्ड फॉर्म्युला आहे. इंटिग्रेशन चॅप्टरमध्ये तुम्ही शिकले असाल, नसेल शिकला तर हा एक स्टँडर्ड फॉर्म्युला आहे जो तुम्ही बघू शकता की इंटिग्रेशन ऑफ 1 अपॉन अंडर रूट ऑफ कॉन्स्टंट स्क्वेअर मायनस व्हेरिएबल स्क्वेअर. तर त्याचं काय होतं इंटिग्रेशन, साइन स्क्वेअर एक्स बाय ए, साइन स्क्वेअर व्हेरिएबल बाय कॉन्स्टंट, साइन स्क्वेअर एक्स बाय इज इक्वल टू ओमेगाचं काय होऊन जाईल, काहीच नाही, कॉन्स्टंट बाहेर आहे म्हणजे इंटिग्रेशन ऑफ dt काय होऊन जाईल t, बरोबर आहे, प्लस कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन या ठिकाणी आपण फाय घेतोय. मागच्या व्हेलॉसिटीच्या डेरिवेशनमध्ये काय केलं होतं, कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन c यूज केला होता आणि नंतर एक्स्ट्रीम कंडिशन वापरून c ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट केली आणि पुट केली होती. ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी ते डेरिवेशन सर्वात पहिल्यांदा बघून घ्या. तर इथे आपण कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन फाय वापरतोय, ठीक आहे. आतापर्यंतच्या ओल्ड सिलेबसमध्ये कोणी अल्फा वापरत होतं, नवीन पुस्तकात तुमचा फाय आलाय, कॉन्स्टंट आहे, कुठलं पण व्हेरिएबल तुम्ही घेऊ शकता, त्यांनी फरक नाही पडणार, ठीक आहे. तर आता काय करावं लागेल, इकडे साइन इनवर्स आहे, जर राईट हँड साईडला घेऊन गेलं तर काय होऊन जाईल साइन, म्हणजे इक्वेशन काय बनून जाईल तुमचं की x बाय a इज इक्वल टू साइन इनवर्सचं इकडे साइन ओमेगा t प्लस फाय, देअरफॉर x इज इक्वल टू a साइन ओमेगा t प्लस फाय. एकदम सिंपल इक्वेशन आहे, काहीच कठीण नाही आहे. काय केलं, सिंपल आपल्याला डिफरन्शियल इक्वेशन वापरून फाइंड आउट करायचं होतं. कशाचं इक्वेशन,
डिस्प्लेसमेंटचं, बरोबर आहे. याच्यात काय केलं, डिफरन्शियल इक्वेशन वापरून आपण व्हेलॉसिटीचं इक्वेशन सर्वात पहिल्यांदा फाइंड आउट केलं होतं. ह्या दोन गोष्टी आपल्याला माहिती आहे, तिथून सुरुवात केली. त्याला इक्वेशन नंबर 1, याला इक्वेशन नंबर 2. त्याच्यानंतर व्हीचं जनरलाइज इक्वेशन माहिती आहे, काय आहे, dx/dt. लेफ्ट हँड साईड सेम आहे म्हणून राईट हँड साईड काय केली, इक्वेट केली. dx/dt इज इक्वल टू ओमेगा √a² - x². हे इक्वेट केल्यानंतर काय केलं, दोन्ही याला x च्या टर्म हा इंटिग्रेशन खाली आणला, dt इकडे घेऊन गेलं आणि अशा प्रकारे रिअरेंज केल्यानंतर इंटिग्रेटिंग ऑन बोथ साईड. मग हा कॉन्स्टंट फॉर्म्युला आहे इंटिग्रेशनचा, तो यूज केला, पुढे सॉल्व केलं, आपल्याला हे फायनल इक्वेशन भेटलं. हे एक जनरलाइज इक्वेशन आहे. हे डिस्प्लेसमेंटसाठी LSHMच्या ती एक्स्ट्रीम पोझिशनपासून चालू हो अथवा मीन पोझिशनपासून चालू हो त्यासाठी यूज होईल. याला फायला म्हणतोय आपण इनिशियल फेज अँगल. ठीक आहे, या सर्व गोष्टी आपण याच्याशी रिलेटेड नंतर बघणार आहे. सध्या आपल्याला फक्त एवढंच बघायचं आहे की डिफरन्शियल इक्वेशन वापरून जसं व्हेलॉसिटीचं इक्वेशन डिराईव्ह केलं होतं तसंच डिफरन्शियल इक्वेशन वापरून डिस्प्लेसमेंटचं कसं डिराईव्ह करता येईल. इथपर्यंत समजलेलं आहे. ठीक आहे, तर आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की पुन्हा म्हणजे आपल्याजवळ आता हे एक पहिलं इक्वेशन आहे डिफरन्शियल इक्वेशन, त्यानंतर सेकंड व्हेलॉसिटीचं, तिसरं आत्ता जस्ट आपण डिराईव्ह केलं ते कुठलं आहे, x इज इक्वल टू a sin ωt प्लस फाय, बरोबर. तर डिफरन्शियल इक्वेशन डिराईव्ह केलं, त्याच्यावरून व्हेलॉसिटीचं इक्वेशन डिराईव्ह केलं, त्यानंतर डिस्प्लेसमेंटचं इक्वेशन डिराईव्ह केलं. आता आपल्याला हे इक्वेशन वापरून ॲक्सेलरेशन डिराईव्ह करायचं आहे, बरोबर आहे. 3 गोष्टी आपल्याला डिराईव्ह करायच्या होत्या, व्हेलॉसिटी, डिस्प्लेसमेंट आणि ॲक्सेलरेशन. 2 आपण बघितल्या. तर चौथं, तर कसं करायचं, आपल्याला बेसिक इक्वेशन माहिती आहे, ते सर्वात पहिल्यांदा लिहून घ्यायचं. काय आहे, d2x/dt² इज प्लस ω²x इज इक्वल टू 0. आता या इक्वेशनला राईट हँड साईडला घेऊन जाऊ, म्हणजे काय करावं लागेल, d2x/dt² इज इक्वल टू -ω²x, बरोबर आहे. हे इक्वेशन मी पुन्हा इथे लिहितो आहे. काय आहे ते, d2x/dt² इज इक्वल टू -ω²x. आता d2x/dt² ला आपण कसं लिहिलं होतं, तुम्हाला जर आठवत असेल तर d/dt ऑफ dx/dt, बरोबर आहे, इज इक्वल टू -ω²x. हे जसं तसं d2x/dt² म्हणजे d2x/dt², बरोबर आहे. तर आता dx/dt काय होतं तुम्हाला माहिती आहे, काय होतं, d/dt जसं तसं लिहून टाकलं. dx/dt काय होतं, v, म्हणजे हे काय झालं, dv/dt. राईट हँड साईड जशी तशी -ω²x. आता तुम्हाला माहीतच आहे की dv/dt काय होत असते, ॲक्सेलरेशन इज इक्वल टू -ω²x. म्हणजे पुन्हा आपण डिफरन्शियल इक्वेशन यूज केलं आणि त्याच्यापासून ॲक्सेलरेशनचं इक्वेशन डिराईव्ह केलं. तर आतापर्यंत आपण काय बघितलेलं आहे की डिफरन्शियल इक्वेशन म्हणजे काय, LSHM म्हणजे काय, नंतर डिफरन्शियल इक्वेशन म्हणजे काय, LSHMचं डिफरन्शियल इक्वेशन, त्याचं डेरिव्हेशन, आणि ते डिफरन्शियल इक्वेशन वापरून आपण व्हेलॉसिटी, डिस्प्लेसमेंट आणि ॲक्सेलरेशनचं इक्वेशन कशा प्रकारे फाइंड आउट करू शकतो, बरोबर आहे. तर उरलेला पार्ट आपण नेक्स्ट लेक्चरला पाहू. थँक्यू.